साठी आनंदाचा दिवस आहे। कारण महायुतीचे उमेदवार शिंदे गटाचे तालुका प्रमुख सन्माननीय आपले गणेशप्रसाद गवळची यांच्या नावाने महायुतीचं खातं आपण खोललेलं आहे। एक पंचायत समितीचे उमेदवार म्हणून ते बिनविरोध निवडून आलेले आहे। आपल्या महायुतीवरती लोकांचा हा विश्वास आहे की महायुतीच्या एका उमेदवाराला आपल्या दोडामार्गतील जनता बिनविरोध निवडून देते। याच विजयाची सुरुवात आजपासून आपल्या इकडे झालेली आहे। कारण लोकांचा विश्वास महायुतीवर पूर्णपणे आहे। त्याच्यामुळे पहिली सुरुवात आपण गणेशप्रसाद गवत यांच्या रूपानं सुरुवात झालेली आहे। येणाऱ्या तीनही जिल्हा परिषद आणि आता उरलेल्या पाचही पंचायत समिती पूर्णपणे महायुतीच्या असतील आणि 100% महायुती म्हणून आपण सगळेजण निवडून येणार आहोत। पुढची रणनीती म्हणजे एक सीट आपली आलेली आहे। उरलेल्या 5 पंचायत समिती आणि 3 जिल्हा परिषद आम्ही महायुती म्हणून महायुतीचा प्रत्येक घटक, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी एकत्रितपणे आपण सगळा प्रचार प्रसार करून सगळ्या सीट आपण निवडून आणण्यासाठी आज आमची बैठक आहे। म्हापसेकर साहेबांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला कालपर्यंत त्यांना आमचे वरिष्ठ नेते आदरणीय पालकमंत्री साहेब सगळेच ज्येष्ठ नेते यांनी समजवण्याचा प्रयत्न केला। आज त्यांच्यानी काही फॉर्म मागे घेतला नाही। त्यांच्यावरती जी काही पक्षांतर्गत कारवाई जे असेल ते वरिष्ठ नेते त्यांच्यावरती कारवाई करतील। दुसरी गोष्ट, हाय व्होल्टेज ड्रामा म्हणण्याची गरज नाही। भारतीय जनता पक्ष आणि शिंदे शिवसेना हे सक्षम दोन्ही पक्ष एकत्र असल्यामुळे कुठलाच हाय व्होल्टेज ड्रामा नाही। 100% ती सीट महायुतीची निवडून येईल।